चाललोय आता आपण सूर्य डुबला खाली आणि सनसेट होणार. काम आणि माझ्या मोबाईलची बॅटरी आता खूप कमी राहिली आहे. फोन स्विच ऑफ होणार आहे माहिती आहे माझा. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे आणि खूप दिवसानंतर मला टाईम मिळाला आहे की थोडासा व्लॉग बनवू. सो मी व्लॉग बनवायला आज आलो आहे आपल्या टेरेसवरती. टेरेस तर मी तुम्हाला लास्ट टाईमला दाखवलं होतं, जिकडे डेकोरेशनचं काम होणार होतं. सो आज अजून एक डेकोरेशनवाले काका येणार आहेत. सो बघू, त्यांना पण दाखवायचंच आहे टेरेस. सो टेरेस तर त्या काकांना आपण दाखवूच, पण मी तुम्हाला आधी घर दाखवतो, कारण घरामध्ये पण आता काम होणार आहे. सो आफ्टर आणि बिफोर दोन्ही गोष्टी मी तुम्हाला दाखवेन. सो आता आपण बघूयात घराचा लुक. तर मित्रांनो, मी आलो आहे आता घरामध्ये आणि तुम्ही इकडे बघू शकता की आपलं घर टेरेसवरती आहे ना. सो हे पावसाच्या पाण्यामुळे पूर्ण असं खराब होऊन जातं आणि कलर वगैरे पण पूर्ण खराब होऊन गेले, जे आपण 3-4 वर्षापूर्वी केले होते. सो हे पूर्ण कलर वगैरे असं खराब होऊन जातात. सो आपण ते पण काम करायला दिलंय आणि तुम्हाला बेडरूममध्ये पण दाखवतो. बेडरूममध्ये पण हे कुठे कुठे थोडंसं खराब झालं, हे पूर्ण आपल्याला आता चेंज करायचं आहे बेडरूममधलं पण. आणि मम्मी आज चिकन बनवते. काय बनवते मम्मी? मम्मी काहीतरी चिकनचं बिर्याणी बनवते की चिकन बनवते माहित नाही. इकडे काम चालू आहे. तर मित्रांनो, मम्मी तर गडबडीमध्ये आहे, ते चिकनचं काय नाही काय बनवायच्या गडबडीमध्ये आहे. मी तुम्हाला घर पण दाखवलं. आता हे घराचं पूर्ण चेंज होणार आहे. हे जे तुम्हाला मागे दिसतंय ना, हे पूर्ण आता सगळं चेंज होणार आहे, कारण आपण नवीन बनवणार आहेत हे सगळं. सो ह्याचं काम उद्यापासून चालू होणार. सो ते पण मी तुम्हाला दाखवेलच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बिर्याणी आता फायनल स्टेजमध्ये आहे. त्याचं लेअरिंगचं काम चालू आहे. मम्मी करते लेअरिंग त्याची. सो आज मजा आहे जेवणाला. मस्त गरम गरम चिकन बनलंय, रेडी झालंय. तर मित्रांनो, बिर्याणी झाली रेडी. आता आपण खाऊन बघूयात कशी झाली बिर्याणी. गरम आहे ग. मस्त झाले मित्रांनो बिर्याणी. तर मित्रांनो, मस्त झाली होती बिर्याणी. आता जस्ट जेवण झालं माझं. भरपूर खाल्ली आहे बिर्याणी. एवढं मी कधी जेवत पण नाही, एवढं जेवलं मी आज. सो मस्त झाली आहे बिर्याणी. सो आता सगळी गोष्टी आवरूयात आणि निघूयात. जे बाहेरचं कामं करायचं आहे, कारण जे इन्व्हिटेशन कार्ड आहे ते प्रिंटिंगलाच टाकायचं होतं. सो तिकडेच चाललो आहे मी. सो बघूया आपण आपला पुढचा ब्लॉग. कुठे चाललोय आता आपण? सूर्य डुबला खाली आणि सनसेट होणार आहे. ठीक आहे, संध्याकाळचा हा सीन मस्त वाटतं. तुम्ही उशीर केला. बिल्डिंग पण बघा. सध्या रोडचं कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि आपण चाललो आहे काम करायला. जस्ट थोडा लेडीला पहिल्यांदाच गाडी. तर मित्रांनो, ऑलमोस्ट आम्ही 2-3 शॉप बघितले, सगळे बंद आहेत आज पत्रिका प्रिंटिंगचे, बिकॉज की संडे
आणि त्यांना आम्ही 2-3 ठिकाणी जाऊन आलो तर ते बोलतात की आज संडे तर लवकर क्लोज झालं आहे. सो आता मला वाटतं उद्या परवालाच जायला लागेल बघायला. सो आता आम्ही चाललो आहे. कुठे चाललो हां ना, ट्रॅफिक पण खूप आहे यार इकडे, खूप ट्रॅफिक आहे. पण बघूयात आता सनसेट बघायला मिळतो की नाही. ऑलमोस्ट झाला आहे मला वाटतं सनसेट. तरी पण बघू चला मित्रांनो. तर मित्रांनो आज आम्ही जाणार होतो इन्व्हिटेशन कार्ड प्रिंट करायला, पण 2-3 ठिकाणी जाऊन आलो आम्ही, पूर्ण बंद होतं आणि त्यांना फोन करून पण 1-2 ठिकाणी विचारलं ते पण बंद होते. सो आम्ही असा प्लॅन केला की जाऊ देत आज नको जाऊया, उद्या जाऊया. सो आज आम्ही आलो तो हा व्ह्यू बघायला. व्ह्यू दाखवतो तुम्हाला मी. ही बघा, हिचा व्ह्यू बघा पहिला. तर मित्रांनो बीचवरून आम्ही आता निघालो आहे आणि आता आम्ही चाललो डीमार्टमध्ये. डीमार्टमध्ये 1-2 गोष्टी घ्यायच्या आहेत. सो आम्ही आता चाललो डीमार्टमध्ये. बघूया डीमार्टमध्ये काय काय मिळतं आपल्याला. तर मित्रांनो आम्ही आता आलो डीमार्टमध्ये. डीमार्टमध्ये पोहोचलो. इकडे बघू शकता तुम्ही वरती डीमार्टवाला लोगो. हिला जरा जास्त इमर्जन्सी आहे घ्यायचं. कुठं पळते तू? चॉकलेट. तर मित्रांनो आम्ही आता डीमार्टमध्ये शॉपिंग केली. मॅडम सामान घेऊन चालतात. तुम्हाला माहिती का भाई, आमचं बिल झालं 777 आणि आम्ही टोटल आयटम पण टोटल 7 घेतले. बाय 7 इज द लकी नंबर गाईज. 777. काय घेऊन चालते रे? खाण्याच्या वस्तू घेऊन चालते मस्त. तर मित्रांनो डीमार्टमध्ये आता थोड्याफार खाण्याच्या वस्तू घेतल्या जातात. आम्ही निघालो आहे कारण जे काम आमचं करायचं होतं ते तर नाही झालं, पण खाली फुकटच्या खर्चाची कामं वाढवते ही. खाली फुकटची खर्चाची कामं वाढवते. पण ठीक आहे, उद्या करणार आहे आपण ते सगळं काम. आणि माझ्या मोबाईलची बॅटरी आता खूप कमी राहिली आहे. फोन स्विच ऑफ होणार आहे माहिती आहे माझा. मग माझ्या फोनने कंटिन्यू कर. नॉट अ बिग डील. ओव्हर ॲक्टिंग करायचीच आहे. नाही पागल, लेट होईल. अरे भरपूर लेट होईल. तर मित्रांनो मी आहे आता वर्सोवा स्टेशनला आणि आजचा दिवस एंड होत चाललाय. म्हणजे ऑलमोस्ट आता 10:30 वाजलेत आणि खूप लेट झालंय. सो आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे. कारण आजची जी कामं होती ती तर आपली काही झाली नाही. आजचा संडे असं म्हणायला गेलं तर अर्धी कामं झाली, अर्धी कामं नाही झाली. पण आता उद्यापासून पूर्ण कामं करत घ्यायला लागणार, कारण उद्यापासून आपल्या घराच्या कलरचं पण काम चालू होणार आहे. सो हा ब्लॉग मित्रांनो मी इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.